नमस्कार मित्रांनो, मी गणेश शेळकर आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओचं टायटल पण तुम्हाला नक्कीच कळलं असेल आता आपण कुठे चाललो. यस, आता खूप महिन्यानंतर म्हणण्यापेक्षा खूप वर्षानंतर आपण माळशेज घाटला चाललेलो आहोत. मला वाटते 8 ते 9 वर्षानंतर मी चाललो आहे. आणि लास्ट टाइम मी जेव्हा गेलो होतो ते मला वाटते कळसुबाईसाठी गेलो होतो आणि लास्ट म्हणजे झालं त्याला 8-9 वर्ष आणि आज परत 8-9 वर्षाने मी तिकडे चाललो आहे. आणि मॉन्सूनमुळे तर खूप भन्नाट असं व्ह्यू बघायला मिळतो. आणि मागे जर तुम्ही बघाल तुम्हाला आमचा दिघा आणि आम्ही इथेच राहतो आणि खूप असं बरं वाटते. आणि खूप महिन्यानंतर मला वाटते माझा प्रयत्न चालू होता ब्लॉगमध्ये घ्यायचा आणि आज तो योगायोग आला आहे. आणि खूप असं भन्नाट असं व्ह्यू आहे. तुम्ही कधी आलात तर नक्की तर सेल्फी पॉईंट आहे, आलात तर नक्की सेल्फी काढा. आणि खूप भन्नाट असं दिसतं. तर मागे जर बघायचं असं एक सुंदर असं तलाव येते आणि इथून जर तुम्ही या साईडला आलात सुंदर अशी बाईक तुम्हाला दिसते आणि सुंदर असा मागचा व्ह्यू. आणि चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदा आला तर नक्की चॅनल सबस्क्राईब करायला का फ्रीमध्ये आहे, कारण खूप वेळ लागते व्हिडिओ मला काही सेकंड लागतं. तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करा नक्की करा. आणि केलं नसेल तर अजून करून घ्या आणि केलं असेल तर खूप धन्यवाद. आणि आपली बाईक सजली जाण्यासाठी. आणि चला मग आपल्या राईडची सुरुवात करूया. सुंदर असा व्ह्यू आणि सुंदर अशी आपली बाईक आणि पाऊस पण सुरू झाला आहे आणि आपल्याला लवकरात लवकर निघावं लागेल. आणि अजून एक बॅड गोष्ट म्हणजे आपला जो पेट्रोल आहे तर पेट्रोल आता रिझर्वर आहे गाडी, आपल्याला लवकरच पेट्रोल टाकावं लागेल. पाऊस पण सुरू झाला आहे. चला मग आपल्या राईडची सुरुवात करूया. ओ ये पाऊस पण जोरात सुरू झाला. ओके, नो प्रॉब्लेम, आपल्याकडे सर्व गोष्टी आहेत. खूप दिवस झाले गाडी अशीच पडून होती, गाडीला मी हात नव्हता लावला आणि आज खूप दिवसांनी मी गाडी बाहेर काढलेली आहे आणि खूप असं बरं वाटतं आहे. पण त्याच्या आधी आपल्याला पेट्रोल भरावं लागेल आणि पेट्रोल खूप महत्त्वाचं आहे. आणि इथून आपल्याला राईट मारायचं कारण की पेट्रोल पंपला जायचं आहे. हे थोडंसं आउटसाईडने चाललं आहे. हो बाबा, असेल की साईडला इथून असं आपल्याला राईट जायचं आहे आणि आपल्याला पेट्रोल भरायचं. आणि आता थोडंसं आपण आउटसाईडने जाणार आहे. जर कोणी हा व्हिडिओ बघत असेल आणि जर बोलला गणेश तू आउटसाईडने का जातं आहे, कारण की पेट्रोल पंपला टर्न मारण्यासाठी आपल्याला थोडंसं लांबून असं फिरून जावं लागतं आणि इथून जरा शॉर्टकट आहे. आणि मला हवा पण भरायची आणि आपल्या टायरमध्ये हवा नाही आहे कारण की मला वाटतं 15 दिवस झाले गाडीला मी हातसुद्धा लावलेला नाही. आणि आज 15 दिवसानंतर मी आज पुन्हा बाईक बाहेर काढलेली आणि खूप असं बरं वाटतं. आणि पाऊस पण सुरू, क्या बात है, जो भी बात है हम दोनों के साथ है. खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया. अरे आत्ता गेलो. 1 hour later. मला एक दृश्य दाखवायचं होतं कारण की त्यासाठीच मी थांबलो होतो. तुम्हाला दाखवतो. समोर जो तुम्ही बघत असाल तुम्हाला 3 अशा पटऱ्या दिसतात, 1, 2 आणि 3 अशा ज्या लाईन तुम्हाला दिसतात हे अतिप्राचीन लाईन आहेत. आणि जेव्हा आम्ही इथून जायचो म्हणजे लहानपणी, आत्ताही कधी आपण ट्रेनने गेलो तर याच रस्त्याने जातो आणि खूप असं भन्नाट बघायला मिळतं. आणि आता पाऊस थांबला आहे आता त्यामुळे एवढं काय नाही, पण पाऊस असला तर एकदम भन्नाट व्ह्यू असतो. आणि समोर जसं तुम्हाला धुके दिसत असेल आणि आपल्याला याच रस्त्याने जायचं आणि आपली सुंदर अशी बाईक आणि सुंदर असा हा रोड. खूप असं बरं वाटते आणि खूप असं पॉझिटिव्ह वाटते, फील आलं इथं. आणि मला वाटतं 8 ते 9 वर्षानंतर इथं आलो आहे. आणि खरंच प्रवीण सॉरी, कारण की तू हा व्ह्यू मिस करतो आहे, मला त्याचं वाईट वाटतं आहे. कारण की मी तुला बोललो होतं की मलाही माळशेज घाटला आणि तूही बोललो होतं मला सांग, पण माझा काही प्लॅन नव्हता त्याबद्दल. तुला माहिती आहे आपलं कसं असतं, 4-5 ठिकाण ठरलेले असतात आणि सकाळी जसं निघलं असं वेळ असेल तसं आपण निघतो. त्यामुळे मनापासून सॉरी. आणि हसू नको व्हिडिओ बघतो तर पूर्ण व्हिडिओ बघ. आणि खूप आणि खरंच तुलाही मिस करतो आहे त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि चला मग आपल्या पुढच्या प्रवासाची सुरुवात करूया.
माळशेज घाटला तुम्ही येता, तुम्हाला असेच धबधबे तुम्हाला बघायला मिळतील, सुंदर असे नजारे. क्या बात. इथे काय नाही, इथं सुरुवात आहे, तुम्हाला अजून भन्नाट व्ह्यू बघायला मिळतील. आणि इथून असं टर्न जर मारला असा एक टेबल पॉईंट येतो, तो पण मला बघायचा आहे. कारण की खूप वर्षानंतर चाललं आणि तेव्हा एवढं काय नव्हतं, पण आता चांगल्या प्रमाणे खूप असं चांगलं डेव्हलप केलेलं आहे. आणि चला रस्त्यात काय घडलं तर सांगत जाईल हळूहळू. त्या आवाज एवढं भारी वाटतं नाही इथं आल्यावरती. 8 ते 9 वर्षानंतर आल्या, पण खूप काय गोष्टी इथं बदलल्यात. जसं की या रेलिंग नव्हत्या, ह्या रेलिंग लावल्यात. आणि खाण्यापिण्याची एवढी व्यवस्था नव्हती जेव्हा मी आलो होतो. आणि आज खूप वर्षाने आल्यावर असं खूप बरं वाटतंय. ते म्हणतात ना, कुठल्या पण आईला आपलं बाळ मोठं झालेलं कसं एकदम बरं वाटतं, तसं आज मला असं वाटतं की माझी आई म्हणजे ही सह्याद्री आज एवढी पर्यटनाने भरली. आणि आज मला खूप असं बरं वाटतं, प्राऊड फील वाटतं की याचा पार्ट मी आहे. आणि आम्ही ट्रेकिंग करतो, तुम्ही ट्रेकिंग करत असाल. आणि त्या आम्ही जे करतो ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघता, आणि जे आम्ही करतो ते प्रत्यक्षात बघतो. आणि व्हिडिओमध्ये बघण्यात आणि प्रत्यक्षात बघण्यात खूप फरक आहे. जर तुम्हाला व्हिडिओ सोडून जर प्रत्यक्ष अनुभवायचं असेल तर नक्की तुम्ही इथे या, तुम्हाला भन्नाट अशी व्ह्यू बघायला मिळतील. खरं सांगतो, जसं खंडाळाचा घाट आहे त्या घाटापेक्षा पण हा एक खूप असा सुंदर असा अप्रतिम असा हा घाट आहे. कधी आला तर नक्की व्हिजिट द्या, खूप बरं वाटतं इथं आल्यावरती. आणि चला काय घडलं तर सांगत जाईल. हो ये. थोडंसं पुढे आल्यावरती आपण अशा ठिकाणी पोहोचलो तिथं मोस्टली लोक येतात आणि सेल्फी काढतात. त्याला व्ह्यू पॉईंट असं म्हणतात. मागे जर तुम्ही बसाल तुम्हाला व्ह्यू पॉईंट दिसतोय आणि तुला पुढे जाऊन दाखवतो. तर तुम्ही समोर जर बघितलं पुन्हा तुम्हाला माळशेज घाट असं दिसतो आणि हा असा व्ह्यू पॉईंट आहे. चला मी तुम्हाला सिनेमॅटिक शॉटमध्ये दाखवतो, नक्की बघा, आवडतं तर लाईक करा. चला. मुंबईमध्ये कोणाला पण विचारा मन्नत कुठे आहे, कोणी सांगेल. पण जर भटक्यांना विचारलं जन्नत कुठे आहे तर ती इथेच आहे, माळशेज घाटामध्ये. फायनली आपण माळशेजचा जो व्ह्यू पॉईंट आहे आणि जो थंब पॉईंट आहे आपण तिथं आलेलो. मागे जर तुम्ही बघत असाल तुम्हाला व्ह्यू दिसत असेल आणि आपल्याला तिथेच जायचं आहे. तर तुम्हाला इथे यायचं असेल सिम्पल आहे, कधी कधी धुकं असल्यामुळे दिसत नाही. माझ्यासोबत पण तसंच झालं होतं. मी पुढे निघून गेलो. तुम्हाला हा बोगदा दिसेल, त्या बोगद्याच्या जर इकडून जर आलात इथं तुम्हाला अशा गाड्या दिसतील. बस समजून जावा की आपण व्ह्यू पॉईंट आणि थंब पॉईंटच्या इथं आलेलो. माळशेज घाटच्या व्ह्यू पॉईंटवरती आल्यावरती काही लोक मला अशी भेटले आणि त्यांनी मला स्पेशल सांगितलं की आम्हाला व्हिडिओमध्ये घ्या. मागे जर तुम्ही बघत असाल, तुमचं नाव सांगा लेखकाचं. माझं रोहन पठारे, पांगलो शिवा माझं. आणि तुझं? आम्ही काय भाई इकडे. आणि तुझं? कर्ष डोंबरोली. महेश म्हात्रे. अरे वा.
खूप छान वाटलं यांना भेटून. आणि याने स्पेशली मला रिक्वेस्ट केली की आम्हाला व्हिडिओमध्ये यांचे काही फोटो काढले. दादांना फॉलो सबस्क्राईब सगळं करा, लाईक करा, शेअर बटनवर क्लिक करा आणि ऑलवर जे लिहिते क्लिक करा. कारण की दादा खूप लांबचे आहेत, इथे आमच्या मालशेज घाटाजवळ आले तर आम्हाला अभिमान आहे त्यांचा. त्यांना लाईक सबस्क्राईब सगळं करा. ऐकलं ना काय बोलले, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्ह्यू पॉईंट थंब पॉईंट आणि चला मग आपण तिकडे जाऊ आणि काय सिनेमॅटिक शॉट तुम्हाला दाखवतो. नक्की बघा, आवडतं लाईक करा. चला. नक्कीच तुम्हाला सिनेमॅटिक शॉट आवडले असेल, आवडलं तर लाईक करा. आणि व्हिडिओमध्ये एवढंच होतं. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला तर लाईक करा. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारात नक्की शेअर करा, कारण दिलेलं आणि घेतलेलं नॉलेज कधी वाया जात नाही, लक्षात असू द्या. आणि अजून चॅनल सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, फ्रीमध्ये आहे. चला मग अशाच काही ठिकाणी भेटू पुन्हा कधीतरी निवांत कुठेतरी. बाय बाय.